everything is psychosomatic. Every illness has a psychosomatic angle to it or contributory factor to it. म्हणजे तुम्हाला उद्या इवन मलेरिया झाला तर त्याला पण एक सायकोलॉजिकल इम्पॅक्ट आणि सोमॅटिक इम्पॅक्ट असतो. there is a depressive feeling attached to it, there is fear, there is anxiety. So any illness will have psychosomatic impact or part of that illness profile as psychosomatic. There is nothing negative about it. I mean, it is real fact of illnesses. नमस्कार. ज्ञान वार्तामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपला भारत देश एक तरुण देश आहे असं सर्वजण म्हणतात, पण आपल्या देशामध्ये सायमल्टेनियसली आणखी एक प्रॉब्लेम होत आहे. तो आहे वृद्धत्व आणि एकटेपणाचा. कोविडच्या काळात आपण सर्वांनी लोनलीनेस आणि एकटेपणा काय असतो हे खऱ्या अर्थाने एक्सपिरियन्स केलं, पण जसं वय वाढतं तसं हे आणखीन जास्त इंटेन्सली फील होतं. आपल्या भारतामध्ये खूप तरुण लोक परदेशात दुसऱ्या शहरात काम करायला जातात. त्यांचे आईवडील घरी एकटे असतात. लवकरच आपल्या देशामध्ये वृद्धांची संख्यासुद्धा वाढणार आहे. आता ह्या गोष्टीसाठी कशी तयारी करायची, काय करायला पाहिजे, आपण कसं स्वतःला प्रिपेअर करायला पाहिजे, या गोष्टीबद्दल आम्ही गप्पा मारणार आहोत डॉक्टर प्रसन्न तेंडुलकर यांच्याशी. डॉक्टर प्रसन्न तेंडुलकर हे या विषयावरती स्पेशलाइज्ड आहेत. त्यांचे जास्त करून पेशंट्स एल्डरली लोक आहेत जे ह्या प्रॉब्लेमशी आत्तापासूनच डील करत आहेत. एल्डरली लोक ज्यांना एकटेपणा आणि लोनलीनेस आत्ताही होतो आहे, ह्याबद्दल आम्ही या पॉडकास्टमध्ये डॉक्टर प्रसन्न तेंडुलकरांची खूप डीपमध्ये आणि खूप इंटेन्सली गप्पा मारल्या. हा आमचा पॉडकास्ट 2 पार्टमध्ये डिवायडेड आहे, कारण ह्या गोष्टींचं सोल्युशन डिस्कस करणं खूप महत्त्वाचं आहे आणि ह्याच्यामध्ये एवढे ॲस्पेक्ट्स आहेत, एवढ्या गोष्टी आहेत कन्सिडर करण्यासारख्या की आम्ही एका एपिसोडमध्ये ह्याला फिट नाही करू शकलो. म्हणून ह्या एपिसोडमध्ये आपण बघूया वृद्धत्व आणि एकटेपणाचा भाग 1. नमस्कार, वेलकम टू अ शो. आमच्या पॉडकास्टमध्ये तुमचं स्वागत आहे. थँक्यू. तुम्ही सायकियाट्रिस्ट आहात. सिम्पल भाषामध्ये एक्सप्लेन केलं व्हॉट एक्झॅक्टली सायकियाट्रिस्टचं काम असतं आणि व्हॉट एक्झॅक्टली सायकियाट्रिस्ट इज. बेसिकली आपल्याकडे अंडर ग्रॅज्युएशन मेडिसिनचं MBBS डिग्री आहे ॲलोपॅथीमध्ये. त्याला आपण MBBS असं ओळखतो, जनरल अंडर ग्रॅज्युएट डिग्री फॉर मेडिकल ग्रॅज्युएट्स. ते डिग्री मिळाल्यावर आपण प्रॅक्टिस करू शकतो इंडियामध्ये विथ ॲप्रोप्रिएट रजिस्ट्रेशन विथ दॅट काउन्सिल्स. आणि मग नंतर तुम्हाला त्याच्यानंतर जेव्हा पोस्ट ग्रॅज्युएशन करायचं असेल तर आपल्याकडे MS म्हणजे मास्टर ऑफ सर्जरी ही डिग्री आणि डॉक्टरेट ऑफ मेडिसिन MD असे 2 डिग्र्याज आहेत, एक सर्जिकल लाईनच्या आणि मेडिकल लाईनचं. अच्छा. आणि सायकॅट्रीमध्ये ही MDचा एक स्पेशलायझेशन आहे की डॉक्टरेट ऑफ मेडिसिन इन सायकोलॉजिकल मेडिसिन. तर MBBS करून मग 3 वर्ष MDचं पोस्ट ग्रॅज्युएशन करून तुम्हाला ही डिग्री मिळते फ्रॉम युअर रिस्पेक्टिव्ह युनिव्हर्सिटीज. सो यू आर डॉक्टरेट ऑफ मेडिसिन इन सायकोलॉजिकल मेडिसिन, पण बेसिकली तुम्ही डॉक्टर आहात. सो यू हॅव अ नॉलेज ऑफ हाऊ द ब्रेन फंक्शन्स, appropriate investigations आणि मग appropriate treatment modalities. sometimes these are linked to म्हणा medications म्हणा or other alternative ways of treating. मग सर सायकियाट्रिस्ट आणि न्यूरोलॉजिस्टमध्ये काय फरक आहे? सायकियाट्रिस्ट वर्क विथ आपण जसं ज्याला म्हणतो सॉफ्टर फंक्शन्स ऑफ ब्रेन, म्हणजे इमोशन्स, बिहेवियर, memories. These are considered softer or functional part of brain. And there is motor part of brain or sensitive motor and sensitive part of brain which is predominantly taken care by neurologist. म्हणजे स्ट्रक्चरल डॅमेज झालं तर तुम्ही न्यूरोलॉजिस्टकडे जाता. इमोशनल, पर्सनॅलिटी, बिहेवियरल इश्यूज झाले तर तुम्ही सायकॅट्रिस्टकडे जाता. पण तुम्ही सुद्धा मेडिसिन्स देता लाईक फिजिकल? हो, आम्ही मेडिसिन्स देतो. कारण सध्या आता फील्ड ऑफ सायकॅट्री हे खूप नवीन आहे. म्हणजे इंडियामध्ये फर्स्ट मेडिकल कॉलेजेस 1956मध्ये काहीतरी स्थापन झाले कलकत्तामध्ये. आणि मेडिसिन आपल्याकडे म्हणजे 200 वर्षापासून आहे. पण सायकॅट्रीची हिस्ट्री आपल्याकडे जस्ट 70-75 इयर्सची हिस्ट्री आहे. त्याच्यामध्ये सुद्धा ऑर्गॅनिक का बायोलॉजिकल सायकॅट्री हे जे क्षेत्र आहे
हे जस्ट 25-30 इयर्सपासून सायंटिफिक झालेलं आहे. म्हणजे स्टडी ऑफ ब्रेन, हाऊ ब्रेन फंक्शन्स, द अंडरलाईंग केमिकल आणि बायोलॉजिकल फंक्शन्स ऑफ ब्रेन, आणि त्याच्यामुळे त्याच्यावर ॲप्रोप्रिएट ट्रीटमेंट्स आता आय थिंक लास्ट 25-30 इयर्समध्येच आलेले आहेत. तर येस, वी डू यूज मेडिसिन्स वेअर रिक्वायर्ड. सर मग ब्रेन आणि माइंड वन इज व्हेरी फिजिकल आणि दुसरं एक ॲबस्ट्रॅक्ट आहे जे आपल्याला अजूनही माहिती नाही काय आहे. ब्रेनसुद्धा एवढा आपण कम्प्लिटली डिस्कवर नाही केलं असं म्हणू शकतो. Exactly. पण ह्या दोघांमध्ये ॲज अ सायकियाट्रिस्ट तुम्ही दोन्ही बघता की दोन्हीपैकी एक बघता? आपला ब्रेन डेव्हलप झालेला आहे, इव्हॉल्युशनरी आपण बघितलं म्हणजे हाऊ वी हॅव डेव्हलप्ड. तर आपल्याकडे एक ओल्डर ब्रेन म्हणतो आम्ही, का मिड ब्रेन म्हणतो, आणि देर इज अ न्यूअर ब्रेन और न्यूओ ब्रेन. जे आपले प्रेझेंट फंक्शन्स आहेत ह्युमन रेसचे, म्हणजे मोबिलिटी, मेमरी, कॉग्नेटिव्ह फंक्शनिंग, प्रॉब्लेम सॉल्विंग, हे सगळे नवीन ब्रेनचे फंक्शन्स आहेत, विच इन इव्होल्युशनरी हॅज हॅपन्ड रिसेंटली म्हणजे तरी मिलियन्स ऑफ इयर्स बॅक, पण रिसेंटली. अँड देर इज अ ओल्डर ब्रेन which is common to animals, insects, and lower strata of species, which is instinctual brain आम्ही ज्याला म्हणतो, limbic system म्हणतो. And so these two different brains have two different functioning. तर आपला कॉन्शियस एक ब्रेन असतो आणि आपला एक अनकॉन्शियस ब्रेन असतो, आणि मोस्ट ऑफ आवर इमोशनल इश्यूज आर लिंक टू आवर अनकॉन्शियस ब्रेन, का द ओल्डर ब्रेन, का मिड ब्रेन. आणि त्याला अजूनही आम्ही स्वतः समजू शकत नाही, पण वी आर मेकिंग एन अटेम्प्ट अँड नाव वी आर लिटल बेटर इन नोईंग हाऊ थिंग्स फंक्शन. पण इट टेक्स टाईम, एव्हरी इंडिव्हिज्युअल इज डिफरंट, पण देर आर सम स्टडीज, देर आर सम बेटर नॉलेज नाव टू नो हाऊ दिस ओल्डर ब्रेन ऑल्सो वर्क्स. सर इंटरनेटवरती खूप इन्फॉर्मेशन असते, हो, आहे ना. तर त्याच्यामध्ये असं आम्ही रीड करतो जनरली की जसं जसं आपलं एज वाढतं तसं आपलं ब्रेन डिजनरेट होतो, म्हणजे त्याची क्षमता कमी कमी होत जाते. हे जे डिजनरेशन आहे त्याच्यावरती काही सोल्युशन आहे का? म्हणजे हे डिजनरेशन थांबू शकतो का? आपली जी वृद्ध पॉप्युलेशन आहे 60+ फॉर एक्झाम्पल, त्यांचे जे ब्रेन फंक्शन आहे, डिमेन्शिया मी असं ऐकलं की खूप कॉमन आहे आफ्टर 60. तुमचं ह्या सगळ्या विषयाबद्दल काय म्हणणं आहे? 1/5 ऑफ आवर वर्ल्ड पॉप्युलेशन इज सिनियर सिटीजन्स. There is a large population, आणि everybody knows की as we grow older our body changes, म्हणजे आपले बॉडी चेंज होते. and there are some common issues that old people all over the world will face. म्हणजे डिजनरेटिव्ह प्रोसेस जसे तुम्ही म्हणालात, तर इट इज टू डू विथ युअर बोन्स, आर्थरायटिस म्हणा, का इट इज टू डू विथ युअर मेटाबॉलिक सिस्टम्स, म्हणजे डायबिटीज म्हणा, ऑस्टिओपोरोसिस म्हणा, बायकांमध्ये पोस्टमेनोपॉझल इश्यूज म्हणा. लाईक युअर बॉडी सफर्स, युअर ब्रेन इज ऑल्सो अन ऑर्गन. सो ॲज वी ग्रो ओल्डर आवर ब्रेन ऑल्सो स्टार्ट्स सफरिंग. इफ यू डोंट हॅव द रिस्क फॅक्टर्स, म्हणजे रिस्क फॅक्टर्स म्हणजे हायपरटेन्शन, डायबिटीज, मेटाबॉलिक डिसऑर्डर्स म्हणा, का सिव्हिअर ट्रॉमाज, सिव्हिअर स्ट्रेसेस, सबस्टन्स अब्युजेस नसतील, तर यू होप टू हॅव नॉर्मल फंक्शनिंग टिल एंड ऑफ टाईम. नॉर्मल फंक्शनिंग, 80-85 इफ वी से एक्स्ट्रीमली सिनियर सिटीजन्स. बट विथ रिस्क फॅक्टर्स और विथ जेनेटिक एज रिस्क फॅक्टर्स, कधी कधी फॅमिलीजमध्ये का कधी कधी काही कम्युनिटीमध्ये दिस डिजनरेटिव्ह प्रोसेस स्टार्ट व्हेरी अर्ली. अच्छा. आणि इन दोज केसेस डिमेन्शिया और इंटेलेक्च्युअल डिटोरेशन इज अ मेजर हेल्थ कन्सर्न फॉर सिनियर सिटीजन्स, विच अनफॉर्च्युनेटली आपल्या सोसायटीमध्ये तरी वी निग्लेक्ट ॲज, आता वय वाढले मग तर हे होणारच असं आपण ते ॲट इनिशियल स्टेज निग्लेक्ट केल्यामुळे नाव इट हॅज बिकम अ बिग प्रॉब्लेम. सर हे सायकोसोमॅटिक असू शकतं का? एव्हरीथिंग इज सायकोसोमॅटिक. म्हणजे every illness has a psychosomatic angle to it or contributory factor to it. म्हणजे तुम्हाला उद्या इवन मलेरिया झाला तर त्याला पण एक सायकोलॉजिकल इम्पॅक्ट आणि सोमॅटिक इम्पॅक्ट असतो. there is a depressive feeling attached to it, there is fear, there is anxiety. So
any illness will have psychosomatic impact or part of that illness profile as psychosomatic. There is nothing negative about it. I mean, it is real fact of illnesses. सर ओके जस्ट टू क्लॅरिफाय आपण सायकोसोमॅटिकचं बोलतो आहे तुम्ही थोडंसं सिम्पली सांगू शकाल का सायकोसोमॅटिकमध्ये एक्झॅक्टली काय होतं. आपण इलनेसेसला पर से फंक्शनल आणि नॉन फंक्शनल का ऑर्गॅनिक आणि फंक्शनल असं कधी कधी डिवाईड करायचा प्रयत्न करतो. म्हणजे आपल्या बॉडीमध्ये जेव्हाही काही कंप्लेंट असते तर ॲलोपॅथी ॲटलिस्ट ट्राईज टू फाइंड द रिझन फॉर दॅट कंप्लेंट. म्हणजे तुम्हाला छातीत दुखत असेल तर राईट फ्रॉम युअर स्किन टू बोन टू मसल्स टू युअर लंग्स टू युअर हार्ट पेरिकार्डियम जे जे काही ऑर्गन्स आहेत त्या क्षेत्रामध्ये चेस्ट म्हणजे आर दे कॉन्ट्रीब्युटिंग टू दॅट पेन हे शोधण्याचा आपण प्रयत्न करतो. नाव इफ वी फाइंड की देर इज नो रिझन फॉर दॅट पेन बट पेन परसिस्ट तर त्याला कधी कधी आपण फंक्शनल पेन म्हणतो का सायकोसोमॅटिक पेन म्हणतो. दॅट वी डोंट हॅव अन ऑर्गॅनिक कॉज फॉर दिस कंप्लेंट. म्हणजे आपल्याला सगळं शोधून सगळे इन्व्हेस्टिगेशन करून काही मिळत नाही आहे. सो समटाईम्स लुकिंग ॲट द हिस्ट्री ऑफ अ पर्सन द सिच्युएशन ऑफ द पर्सन द सायकोसोशल फॅक्टर्स in that person's life, we can sometimes guess that these complaints can be psychosomatic because of psychological reasons. असं आपण गेस करू शकतो. हां आपण गेस करू शकतो असं आपण गेस करू शकतो. आणि दिस इज अ प्रिव्हिलेज ऑफ अ हिलर. म्हणजे इफ वी वॉन्ट टू हील समवन वी टेंड टू फाइंड अ रिझन फॉर दॅट पर्सन्स कंप्लेंट. ओके म्हणजे नॉर्मल लोकांनी एकामेकाला सायकोसोमॅटिक म्हणू नये. ओके कारण unless and until we rule out all organic causes, we understand the person, we understand the motivation of the person who has come with those complaints, आणि तो आपल्याकडे कशासाठी आलाय आणि कसा आलाय हे सगळं समजून नंतरच हिलर कॅन यूज द प्रिव्हिलेज ऑफ कॉलिंग दोज सिम्पटम्स सायकोसोमॅटिक. वृद्ध लोकांमध्ये सायकोसोमॅटिक डिझिजेस होण्याचे चान्सेस आहेत की त्यांचे ॲक्च्युअल डिझिजेस आहेत. जनरली जिरियाट्रिक पॉप्युलेशन म्हणजे आपल्यामध्ये 65 अँड अबाव देर आर कॉमन इलनेसेस विच आर प्रिव्हेलंट. म्हणजे डिजनरेटिव्ह जसं मी बोललो आर्थरायटिस म्हणा डिमेन्शिया म्हणा मेटाबॉलिक डिसऑर्डर्स डायबिटीज इमोशनल प्रॉब्लेम्स म्हणजे डिप्रेशन एन्झायटी हे जनरली इज एक्सेप्टेड दॅट इट इज पार्ट अँड पार्सल ऑफ जिरियाट्रिक हेल्थ प्रॉब्लेम्स. जिरियाट्रिक म्हणजे सिनियर सिटीजन. जिरियाट्रिक म्हणजे सिनियर सिटीजन्स हेल्थ प्रॉब्लेम्स म्हणजे 65 अँड अबाव. म्हणजे जे जनरली आपण जेव्हा आता दर इज अ न्यू फील्ड जिरियाट्रिक मेडिसिन वेअर पीपल आर ट्रेन्ड टू नो. म्हणजे त्यांना सिनियर सिटीजन्सचे स्पेशल हेल्थ रिझन्स ओळखून त्यांना तसं ट्रेनिंग दिलं जातं आणि तसं ती स्पेशालिटी आहे. पण जनरली डिजनरेटिव्ह लाईक आर्थरायटिस ऑस्टिओपोरोसिस कार्डियक इलनेसेस डायजेस्टिव्ह प्रॉब्लेम्स डिप्रेशन इंटेलेक्च्युअल प्रॉब्लेम्स लाईक डिमेन्शिया हे आता वाढत चाललेलं आहे. ना टू जस्ट गिव्ह यू एन एक्झाम्पल की जनरल पॉप्युलेशनमध्ये सुसाईड रेट समजा 14% असेल तर सिनियर सिटीजन्समध्ये ते 24% आहे. सो यू नो देन यू हाऊ वल्नरेबल दे आर. म्हणजे इफ इट इज नियरली 10% मोर दॅन जनरल पॉप्युलेशन. तर ह्या गोष्टी अजूनपर्यंत इंडियन सोसायटीमध्ये तेवढे त्रासदायक वाटत नव्हते. बट द वे आर सोसायटी इज चेंजिंग वे our senior citizens are getting more and more vulnerable. Now we have to look at those issues especially seriously. सर तुमच्याकडे खूप पेशंट्स येत असतील ना हा प्रॉब्लेम. तर तुम्हाला काय वाटतं ह्याचं कॉज काय असेल. आता मी जिथे प्रॅक्टिस करतो इफ यू दर इज वन सेंटर आश्रमसारखं ते सेंटर आहे फॉर सिनियर सिटीजन्स हू कॅनॉट बी टेकन केअर ऑफ बाय देअर फॅमिलीज. आणि त्या अशा सेंटर्सना आता वेटिंग लिस्ट 2 आणि 3 महिन्याचे आहेत.
तर त्याच्यावरूनच आपल्याला कळतं की सिनियर सिटीजन्सचे जे हे स्पेशल प्रॉब्लेम्स आहेत, म्हणजे इंटेलेक्च्युअल, मेमरी, हेल्थ प्रॉब्लेम्स आहेत, ते आता लोकांच्या मॅनेजमेंटच्या पलीकडे जायला लागलेले आहेत. मग नाव देर आर दिस न्यू प्लेसेस पीपल आर अप्रोचिंग टू टेक केअर. आधी असं हा प्रश्न कधी यायचाच नाही जॉईंट फॅमिली सेटअपमध्ये. म्हणजे कोण वृद्ध असलं तर कोण ना कोणतरी त्यांना मॅनेज करायला असायचं आणि ते घरीच असायचे शेवटपर्यंत. पण आता तो इनकन्व्हिनियन्स होतो, तो प्रॉब्लेमॅटिक होतो. मेडिकल केअर, नर्सिंग केअर लागते, ती घरी कोण नसतं. न्यूक्लिअर फॅमिलीजमध्ये डेफिनेटली मॅनपॉवर कमी असतं, लिमिटेड असतं. म्हणून हे प्रॉब्लेम्स वाढत चाललेले आहेत आपल्या मुंबईमध्ये स्पेशली. काय बेसिक कारणं आहेत? बेसिक कारण म्हणजे आता सिनियर सिटीजन्सचे तुम्ही प्रॉब्लेम बघितले तर ते बायोलॉजिकल, सोशल, फायनान्शियल आणि इमोशनल. तर बायोलॉजिकल म्हणजे तुम्हाला सांगितलं तर मेडिकल इलनेसेस इज अ बिग बर्डन फॉर देम. कॉस्ट ऑफ मेडिसिन, कॉस्ट ऑफ थेरपी, कॉस्ट ऑफ मेंटेनिंग देअर पॉझिटिव्ह हेल्थ, हे कधी कधी कठीण होत चाललेलं आहे लोकांना स्वतःहून मॅनेज करायला. मग सोशल म्हणायला गेलात तर देर आर नो सपोर्ट स्ट्रक्चर्स. आपल्याकडे सिनियर सिटीजन क्लब्स, सिनियर सिटीजन हेल्प ग्रुप्स खूप कमी आहेत. सो दॅट बिकम्स अ प्रॉब्लेम. दे बिकम सोशली व्हेरी आयसोलेटेड. सायकोलॉजिकली बघायला गेलात तर मुलं आता दे आर ट्रॅव्हलिंग. लॉट ऑफ पीपल आर डबल इन्कम फॅमिली असलं तर इवन नवरा बायको दोन्ही बाहेर असल्यामुळे चिल्ड्रन आर ऑल्सो नॉट अवेलेबल. मुलं असूनसुद्धा दुसऱ्या शहरात का दुसऱ्या देशात, परदेशात असल्यामुळे दे डोंट हॅव दॅट कंपनी. फायनान्शियल स्ट्रेसेस तर आहेत. महागाई तुम्हाला माहितीच आहे. सो पर्सन हू हॅज रिटायर्ड मी 15 years 20 years बॅक, मग तो आपल्या लाईफस्टाईल कर्टेल करायला सुरू करतो, आपले खर्च कमी करायला सुरू करतो, विच इटसेल्फ इज अ बिग इमोशनल स्ट्रेस. So this leads to huge emotional negative environment for senior citizens in city like Mumbai. आणि I think it's still not being recognized enough. That is a tragedy. सर, तुम्ही पॉझिटिव्ह हेल्थ म्हणालात. पॉझिटिव्ह हेल्थ म्हणजे एक्झॅक्टली काय? पॉझिटिव्ह हेल्थ म्हणजे अ पर्सन, तुम्हाला आता म्हातारपणामुळे काही ना काहीतरी आजार असतातच, बट इफ यू हॅव मेंटेन देम वेल, इफ यू हॅव केप्ट युअर सेल्फ फंक्शनल, फिजिकल फंक्शनल, आणि सोशल सर्कल तुम्ही तुमचं मेंटेन करू शकलात, फायनान्शियल इंडिपेंडन्स तुम्ही तुमचं मेंटेन करू शकलात, इमोशनली स्वतःला पॉझिटिव्ह ठेवू शकलात, दॅट इज पॉझिटिव्ह हेल्थ. आता ह्या 4 गोष्टी तुम्ही म्हणालात, शारीरिक हेल्थ, फायनान्शियल हेल्थ, सोशल हेल्थ, इमोशनल आणि हेल्थ. येस. ह्या 4 गोष्टी आपण असं काय साध्या गोष्टी एव्हरीडे लाईफमध्ये रोजच्या जीवनात करू शकतो ज्यांनी ॲटलिस्ट काहीतरी बेसिक या 4 मधलं फुलफिल होईल? माझ्या माहितीप्रमाणे ऑल मच्युअर ॲडल्ट्स, जसं आपण प्री मॅरिटल काउन्सिलिंग करत नाही, अजूनही करत नाही. म्हणजे लोक लग्न करतायत, फॅमिली बनवत आहेत, मग भांडणं होत आहेत, डिवोर्स होत आहेत. बट इफ यू आस्क मेजॉरिटी पीपल एक्सेप्ट फॉर फ्यू कम्युनिटीज, म्हणजे आता ख्रिश्चन लोकांमध्ये चर्च थ्रू प्री मॅरिटल काउन्सिलिंग होतं, आगाखानी कम्युनिटीमध्ये सुद्धा प्री मॅरिटल काउन्सिलिंग होतं, पण मेजॉरिटी पॉप्युलेशनना हा कन्सेप्टच नाही आहे. तसंच इफ मच्युअर ॲडल्ट्स हू आर इन दिस फील्ड ऑफ, कुठच्याही फील्डमध्ये असाल तुम्ही, इंडिपेंडंट आहात, बाय एज ऑफ 40-45 त्यांना टू स्टार्ट बिकमिंग अवेअर देअर स्पेशल नीड्स विच विल दे कल्टिवेट वेन दे बिकम सिनियर, ह्याच्याबद्दल नॉलेज आणि ह्याच्याबद्दल अवेअरनेस हे केलं पाहिजे. जसं प्री मॅरिटल काउन्सिलिंग इज नेसेसरी टू हॅव अ नॉट सो ट्रॉमॅटिक मॅरेज, तसं ड्युरिंग युअर ॲडल्ट ऑर मच्युअर ॲडल्ट एज, awareness that there is a time when you are going to be retired, there is a time when you are going to be a senior citizen, where you will be physically vulnerable, financially vulnerable, ह्याच्याबद्दल
नॉलेज डिस्कशन्स आणि काउन्सिलिंग म्हणा का कोर्सेस म्हणा विल गो अ लाँग वे इन प्रिव्हेंटिंग मेजर इश्यूज. मी माझ्या पेशंट्सना नेहमी सांगतो 4-5 years बिफोर युअर रिटायरमेंट यू शुड स्टार्ट ॲक्च्युली प्लॅनिंग फॉर रिटायरमेंट. सो बेसिकली 50 50मध्ये येस आय वुड सजेस्ट 50 इज अ राईट एज वेअर यू आर स्टील फिट एबल फ्लेक्सिबल. तुमच्याकडे चॉईसेस असतात, तुम्ही त्या चॉईसेसवर काम करू शकता. तो येस दॅट वुड बी अ गुड डिकेड टू स्टार्ट प्लॅनिंग फॉर युअर रिटायरमेंट असं मला वाटतं. आपल्या भारतामध्ये ॲक्च्युली जगामध्ये सुद्धा पण आपल्या भारतामध्ये हा एक प्रॉब्लेम नाही बोलू शकत पण इश्यू आहे. इश्यू पण नाही बोलू शकत, लाईफस्टाईल चेंजेस बोलू शकतो. स्पेशली तो प्रॉब्लेम ज्याच्यामध्ये मुलं फॉरेनमध्ये जाऊन सेटल होतात आणि आई वडील इथे येस राहतात. कधी कधी ते व्हिजिट करतात त्यांना पण सेटल होऊ शकत नाही फॉरेनमध्ये. त्यांना शेवटी आपल्या कंट्रीमध्ये जायला लागतं. 6 months मॅक्सिमम राहू शकतात. बरोबर. पण ॲटलीस्ट 6 monthsचं आयसोलेशन असतं इज इट. तर वेदर चेंजेस वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तर फिजिकल असतातच पण जे इमोशनल प्रॉब्लेम्स होतात त्यांचे. एक गोष्ट आहे की फॉरेनमध्ये राहिल्यानंतर इंडियामध्ये यायचं मग पुन्हा फॉरेनमध्ये जायचं पुन्हा इंडियामध्ये यायचं. इट इज अ टास्क. इतकं सोपं नाही आहे ते. लाईफस्टाईल चेंजेस खूप असतात. तर दोन्ही गोष्टी पण त्या एजमध्ये अडॅप्ट करायचे पहिली गोष्ट म्हणजे. आणि सेकंडली इथे आल्यानंतर ते जे त्यांना जे लोनलीनेस होतं जे इमोशनल प्रॉब्लेम्स होतात की ते कसं नॉट फाईट करू शकतात पण ते कसं हँडल करू शकतात. म्हणजे सिनियर सिटीजन्स म्हणताय तुम्ही. येस. सी बेसिकली आता थोडंसं चेंज झालं आहे. म्हणजे वी आर मोर नॉलेजेबल की व्हॉट इज एक्सपेक्टेड आउट ऑफ यू ॲज अ पेरेंट. म्हणजे तुमची मुलं जेव्हा परदेशी जातात तिथे शिक्षणासाठी जातात नोकरीसाठी जातात. आय थिंक टुडे वी आर मच मोर अवेअर की तुमच्या लाईफमध्ये काय काय चेंजेस येऊ शकतात हे जाणीव असते असं मला वाटतं. आय टॉक टू मेनी सिनियर पीपल अँड दे आर नो. पण इवन आफ्टर नोईंग हॅव दे ॲक्टिवली एक्सेप्टेड दॅट सिच्युएशन अँड दे स्टार्टेड वर्किंग ऑन इट इज अ बिग प्रॉब्लेम. म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे की तुमची मुलं तुमच्यापासून दूर जाणार, ती आता जवळ राहणार नाहीत, पण त्यांच्याकडून आपले जे एक्सपेक्टेशन्स असतात ते तुम्ही मॉडिफाय केले आहेत का. आणि म्हणजे तुमची मुलं तुमच्या सोशल सर्कलमधून जेव्हा बाहेर जातात तेव्हा जेव्हा तुम्ही एकटे होता ते एकटेपणा तुम्ही मॅनेज करायला तयार आहात का. त्याच्यासाठी काय टेस्ट म्हणजे व्हॉट आर द स्टेप्स तुम्ही म्हणालात हाऊ टू डील विथ इट. तर फर्स्ट एक्सेप्ट की तुमचं सिच्युएशन चेंज झालेलं आहे आणि सिच्युएशन चेंज झालं हे एक्सेप्ट केल्यावर मला असं वाटतं प्रत्येक हुशार माणूस आपलं सोल्युशन काढू शकतो. म्हणजे आपलं सोशल सर्कल क्रिएट करणं, आपले हेल्पर्स क्रिएट करणं, आपले क्रायसिस मॅनेजर्स क्रिएट करणं. मुंबईमध्ये राहणारा कुठचाही सिनियर सिटीजन हू हॅज स्पेंड नियरली 30-40 years सो ही इज अ प्रॉब्लेम सॉल्वर. पण त्याला प्रॉब्लेम क्लिअर कट सांगितला पाहिजे. बरेच वेळा प्रॉब्लेम आपण लोकांपासून लपवतो का त्याच्याकडे दुर्लक्ष करतो आणि मग ते कॉम्प्लिकेटेड होतात. हा प्रॉब्लेम कसा ओळखायचा. प्रॉब्लेम ओळखायचा म्हणजे मी तुम्हाला काय सांगितलं लग्नाच्या आधी प्रीमॅरिटल काउन्सिलिंग आपण करत नाही. का करत नाही. कारण आपल्याला माहिती असतात प्रॉब्लेम पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. तसं जेव्हा तुमचं मूल जेव्हा परदेशी जातं वाय कांट यू टेक अ काउन्सिलिंग सेशन की व्हॉट विल इट इन्व्हॉल्व की आता माझा मूल आता तिथे गेलेला आहे आणि तिथे ते शिकतं आहे आणि तिथे तो नोकरी करतं आहे. वाय कांट यू गो अँड टेक हेल्प प्रोफेशनल हेल्प की बाबा दिस इज हाऊ माय लाईफ इज गोइंग टू चेंज आणि त्याच्यावर पॉसिबल सोल्युशन्स मला करावे लागतील ते आताच करावे लागतील. नॉट वेन आय एम फिजिकली डेक्रिपेट का आय एम हँडिकॅप्ड तेव्हा यू ऑब्व्हियसली कॅनॉट वर्क ऑन एनी प्रॉब्लेम्स. तर जेव्हा तुमच्याकडे सिच्युएशनल चेंज होतो ते सिच्युएशन तुम्ही एक्सेप्ट केलं तर यू विल हॅव सोल्युशन्स. बट इफ यू डोंट की मी इंडिपेंडंट आहे, मी मॅनेज करू शकतो, माझा मुलगा परत येऊ शकतो, मी तिथे 6 महिने राहू शकतो, असं तुम्ही डिनायलमध्ये असाल तर देन दोज प्रॉब्लेम्स विल हॅव नो एंड. तर माझं काम असतं जेव्हा मला युजली प्रॉब्लेम सुरू झाल्यावर इमोशनल रिॲक्शन्स होतात. दॅट्स वेन पेशंट्स कम टू अस ऑर पीपल लाईक अस मेंटल हेल्थ प्रोफेशनल्स. आणि आम्हाला ते कळतं
की त्याच्यामध्ये क्षमता असते प्रॉब्लेम सॉल्व करण्याची, पण ते ॲक्सेप्टन्स आलं पाहिजे. ॲक्सेप्टन्स आलं पाहिजे आणि शेड्युलिंग सुरू झालं पाहिजे की हे प्रॉब्लेम्स आपण कसे सॉल्व केले पाहिजेत. वन्स यू डील विथ दॅट दे युजली डोंट फील अँशियस. दे मॅनेज देअर प्रॉब्लेम्स व्हेरी वेल. तुमच्याकडे जे पेशंट्स येतात ते कुठल्या स्टेजला येतात? मी सांगितलं तसं इट्स ओन्ली वेन दे हॅव इमोशनल ट्रबल, म्हणजे एन्झायटी, डिप्रेशन, स्लीप डिसऑर्डर्स, मेमरी प्रॉब्लेम्स, पेन, क्रोनिक पेन, फिजिकल पेन, फिअर, फोबिक रिॲक्शन्स, ह्या सगळ्या गोष्टीमुळे सिनियर सिटीजन्स आमच्याकडे येतात. कॉमनेस्ट इज एन्झायटी आणि स्लीप प्रॉब्लेम्स आणि रिसेंटली मेमरी इश्यूज. की मेमरी प्रॉब्लेम्स इज अ बिग प्रॉब्लेम. कारण आता जसं तुम्ही म्हणाला तसं आता पीपल आर स्टेईंग इंडिव्हिज्युअली अलोन आणि दे रिअलाइज देअर हँडिकॅप्स अर्लियर देन वॉट दे वूड हॅव. सो दे डू अप्रोच फॉर दिस इश्यूज नाव. ते कुठल्या स्टेजवर येतं तुमच्याकडे? वेअर दे किती दिवसानंतर किंवा किती? अनफॉर्च्युनेटली आपल्याकडे अजूनही अनलेस अँड अंटिल एनी प्रॉब्लेम स्टार्ट्स क्रिएटिंग कॉम्प्लिकेशन्स तोपर्यंत कोणी येत नाही. म्हणजे झोप न येऊन भ्रमिष्टपणा जेव्हा यायला लागतो तेव्हा लोक डॉक्टरकडे येतात. का क्रोनिक पेन आहे, पेनमुळे आपण दिवसातून फक्त 2 का 3 वेळा बेडमधून बाहेर येतो, हे जेव्हा कॉम्प्लिकेशन्स व्हायला लागतात तेव्हा लोक आमच्याकडे येतात. बट देर इज अ टाईम लॅग ऑफ 6 months. मी तर 1.5-2 वर्षानंतर पेशंट्स आफ्टर देअर प्रॉब्लेम्स हॅव स्टार्टेड दे हॅव कम अँड दे कम बिकॉज ऑफ कॉम्प्लिकेशन्स. की नाव देर इज कॉम्प्लिकेशन्स ऑफ द प्रायमरी प्रॉब्लेम, तेव्हा आमच्याकडे येतात. काय सिम्पटम्स बघितले की त्यांनी डॉक्टरला अप्रोच केलं पाहिजे, स्पेशली इन एल्डरली पीपल? एल्डरली पीपल आय थिंक जिरियाट्रिक मेडिसिन जसं मी सांगितलं इज अ स्पेशालिटी. आणि जिरियाट्रिक मेडिसिन इज ऑल अबाउट प्रिव्हेन्शन. कारण सी वेन यू आर यंग द बर्डन ऑफ इलनेस इज लेस. म्हणजे बर्डन म्हणजे जे आजारामुळे तुमच्यावर जो परिणाम होतो त्या तरुणपणामुळे तुम्ही सहन करू शकता. यू कॅन बाउन्स बॅक. जिरियाट्रिक और सिनियर सिटीजन बर्डन इज टू मच. म्हणजे इवन अ स्मॉल बाउट ऑफ फीवर कॅन मेक यू डिलिरियस, कॅन मेक यू हँडिकॅप, कॅन मेक यू कन्फ्युज्ड, असं होऊ शकतं. तर जिरियाट्रिक पॉप्युलेशनमध्ये प्रिव्हेंटिव्ह ॲस्पेक्ट जास्त इम्पॉर्टंट आहे. म्हणजे राईट फ्रॉम द डाएट, राईट फ्रॉम स्मॉल सिम्पटम्स टू. कसे ओळखायचे सिम्पटम्स? कसे ओळखायचे म्हणजे आता बेसिक हेल्थ, ॲपेटाईट म्हणजे जेवण, मग झोप, मग तहान, मग तुमची फंक्शनॅलिटी म्हणजे फंक्शनॅलिटी डेली लिव्हिंग म्हणजे टॉयलेटरी म्हणा, क्लिनलीनेस म्हणा, हायजीन म्हणा, सोशल इंटरॅक्शन म्हणा. दीज आर कॉमन इंडिकेटर्स की आपण इफ वी आर कोहॅबिटेटिंग विथ देम आपल्याला इमिजिएटली कळतं की ही इज नॉट डुईंग वेल और शी इज नॉट डुईंग वेल. So these are the first indicators for ill health. And in geriatric population, we need to be little more careful because the burden of illnesses is much more than what it happens in younger people. तरुण लोक सहन करू शकतात, सहन करून they can bounce back. Senior citizens मध्ये to come back to normal takes a longer time and bigger effort. आमचा हा पॉडकास्ट जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही अशाच इंटरेस्टिंग गेस्टबरोबर इंटरेस्टिंग विषयांवरती गप्पा मारणार आहोत. तर भेटूया पुढच्या वेळेस. थँक्यू फॉर वॉचिंग. धन्यवाद.